Hello friends, welcome back to Fin Academy. I am Sangram Patil from खासदार SD पाटील विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज इस्लामपूर. आपण जो ncert एस ब्लॉक एलिमेंट हा चॅप्टर बघायला सुरुवात केली आहे की ज्याच्यामधलं कंटेंट बहुतेक आपण सुरुवातीला ह्या सगळ्या ग्रुप फर्स्टमधले जे एलिमेंट्स असतील त्यांचा विचार केला की ज्याला आपण अल्कली मेटल असं म्हणतो की ज्यांच्या बाबतीमधलं इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन आपण बघितलं. याच्यानंतरचा नेक्स्ट पार्ट आपण बघितला की त्याच्या वेगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीच्या आधी ॲटॉमिक आणि आयनिक रेडिया, त्याच्यात आयनायशन एन्थाल्पी, हायड्रेशन एन्थाल्पी, फिजिकल प्रॉपर्टीज हे पॉईंट डिस्कस केले. याच्यानंतर हा एक जनरल चार्ट आपण बघितलेला होता की जो टेक्स्टबुकमध्ये पण होता. याच्यानंतर केमिकल प्रॉपर्टीजकडे आपण गेलो. केमिकल प्रॉपर्टीज अगदी आपल्या टेक्स्टबुकमध्ये जशा आहेत तसे रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स ऑक्सिजन होत असताना त्याच्या ऑक्साईड्स, सोडियम असताना त्याच्या पेरॉक्साईड आणि पोटॅशियम असताना त्याचा सुपर ऑक्साईड कसा तयार होतो हे बघितलं. त्याच्यानंतर रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स वॉटर हा पॉईंट आपण डिस्कस केला. जेव्हा ग्रुप फर्स्टमधल्या इलेमेंटची रिॲक्शन वॉटरसोबत होती आहे तेव्हा त्याच्यातूनचा हायड्रोजन गॅस लिबरेट होतो आहे. हे आपण टेक्स्टबुकमध्ये तसंच ncert पण बघितलं. डायहायड्रोजनसोबत रिॲक्शन झाल्यानंतर ग्रुप फर्स्टमधले इलेमेंट त्याचे करस्पॉन्डिंग हॅलाइड्स तयार करतात. म्हणजे सपोज सोडियम 2 मॉलिक्युल्स ट्रीटेड विथ क्लोरीन हा हॅलोजन आहे, इट विल फॉर्म सोडियम क्लोराईडचे 2 मॉलिक्युल. या पद्धतीनं हॅलोजनसोबतची रिॲक्शन आपण आता हायड्रोजनसोबतची रिॲक्शन सांगितली की सोडियम आणि हायड्रोजन एकत्र सोडियम हायड्राईड तयार होणार आहे. आणि आत्ता आपण बोललो हॅलोजनच्या संदर्भात. रिड्युसिंग नेचर की ज्याच्यामध्ये हे सगळे एलिमेंट्स आहेत दे आर सेट विथ द गुड रिड्युसिंग एजंट. स्वतः फार छान पद्धतीनं ऑक्सिडेशन दाखवतात त्यामुळे त्यांना गुड रिड्युसिंग एजंट म्हणतो. सोल्युशन इन लिक्विड अमोनिया हा पण आपण डिस्कस केला की ज्याच्यामध्ये आपल्याला एक डीप ब्ल्यू कलर असलेला कंपाऊंड त्याच्यामध्ये मिळत होता. आजच्या लेक्चरला आपण त्याच्यानंतर जनरल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कंपाऊंड्स ऑफ द अल्कली मेटल्समध्ये ऑक्साईड्स आणि हायड्राईड्स हा मुद्दा डिस्कस केला. ग्रुप आता हे जे एलिमेंट्स आहेत त्याच्यामध्ये मग ऑक्साईड्स असतील किंवा हायड्राईड्स असतील त्याच्या प्रॉपर्टीज कोणत्या याच्याबद्दलचा विचार आपण केला. आजच्या लेक्चरला आपण बघणार आहे की ॲनॉमलस प्रॉपर्टीज ऑफ लिथियम म्हणून लिथियमच्या ॲनॉमलस प्रॉपर्टीज कोणत्या. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ग्रुप फर्स्टमधले एलिमेंट कोणते आहेत तर लिथियम, सोडियम, पोटॅशियम, रुबिडियम, सीझियम आणि फ्रान्सियम. तर या ग्रुप फर्स्टमधला हा अल्कली मेटलमधला हा लिथियम त्याच्या ग्रुपमध्ये असलेल्या इतर एलिमेंटसारख्या प्रॉपर्टी दाखवत नाही, तर तो आपलं ॲनॉमलस बिहेवियर दाखवतो. म्हणजे इतरांच्यापेक्षा थोडंसं असंगत आचरण तो दाखवतो. खरं तर एका ग्रुपमधले एलिमेंट असताना सगळ्यांच्या प्रॉपर्टी सेम असायला पाहिजे होत्या, पण त्याला लिथियम हा एक्सेप्शन दाखवतो. मग याच्या पाठीमागचं रिझन काय तर हे आपण बघितलेलं आहे की द ॲनॉमलस बिहेवियर ऑफ लिथियम इज ड्यू टू द एक्सेप्शनली स्मॉल साईज ऑफ इट्स ॲटम अँड आयन्स. म्हणजे लिथियम असेल किंवा त्याचा आयन लिथियम प्लस असेल याची अतिशय कमी असलेली साईज, हाय पोलरायझिंग पॉवर दॅट इज चार्ज टू रेडियस रेशो. यांचा चार्ज टू रेडियस रेशो हा सुद्धा अतिशय जास्त असतो. ॲज अ रिझल्ट देर इज अ इन्क्रीज्ड कोव्हलंट कॅरेक्टर. म्हणजे हा जो लिथियम असेल त्याच्यामध्ये कोव्हलंट कॅरेक्टर दिसतील. बाकीचे जे एलिमेंट्स आहेत की जे मग सोडियम असेल, पोटॅशियम असेल, रुबिडियम असेल या सगळ्यांच्यामध्ये तुम्हाला आयनिक कॅरेक्टर दिसतील, पण लिथियमच्या बाबतीमध्ये मात्र आपल्याला कोव्हलंट कॅरेक्टर असलेले लक्षात येतील. पुढे दिलं आपल्याला फर्दर लिथियम शोज अ डायगोनल रिलेशनशिप टू मॅग्नेशियम विच हॅज बीन डिस्कस्ड सबसिक्वेंटली. याच्याबद्दलचा आपण विचार केलेला आहे. हा लिथियम मॅग्नेशियमसारख्या प्रॉपर्टी जो ग्रुप सेकंडमधला सेकंड एलिमेंट आहे त्याच्यासारख्या प्रॉपर्टी आपल्याला या लिथियमच्या दिसतील. त्याला आपण डायगोनल रिलेशनशिप असं म्हणालेलं होतं. याच्यानंतरचा पॉईंट आपण डिस्कस करतो आहे की जो इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतो आहे, पॉईंट्स ऑफ डिफरन्स बिटवीन लिथियम अँड अदर अल्कली मेटल्स. लिथियम आणि बाकीच्या अल्कली मेटलच्या बाबतीमध्ये कोणते डिफरन्शिएट करणारे पॉईंट आहेत याचा विचार आपण करूया. लिथियम इज अ मच हार्डर, इट्स अ मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट आर हायर दॅन द अदर अल्कली मेटल्स. खरं तर टॉपकडून बॉटमकडे जाताना हार्डनेस वाढायला पाहिजे आहे, पण लिथियम हा बऱ्यापैकी हार्ड आहे आणि त्याचा मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट हा बाकीच्या अल्कली मेटलपेक्षा जास्त आहे. लिथियम इज द लेस्ट रिॲक्टिव्ह बट स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट अमॉंग ऑल द अल्कली मेटल्स. कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने लक्षात ठेवायचं की लिथियमची रिॲक्टिव्हिटी लेस्ट आहे, कमी आहे. आपल्याला स्टेटमेंट माहिती आहे की आपण जेव्हा लिथियमपासून सोडियम, पोटॅशियम, रुबिडियम, सीझियम किंवा फ्रान्सियमकडे जातो तेव्हा इथं आपल्याला लक्षात येत असेल की रिॲक्टिव्हिटी गोज ऑन इन्क्रीजिंग आणि यांच्या आयनायशन एन्थाल्पी डिक्रीज होत आहे, त्यामुळे रिॲक्टिव्हिटी इन्क्रीज होते. पाठीमागं बघितलं आहे. त्यामुळे लिथियम हा लिस्ट रिॲक्टिव्ह आहे. लिथियमची रिॲक्टिव्हिटी कमी आहे, पण असं असताना सुद्धा हा जो लिथियम आहे तो स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट म्हणून ओळखला जातो. ऑन कंबशन इट फॉर्म्स मेनली मोनॉक्साइड्स अँड नायट्राइट्स.
खरं तर बाकीचे जे एलिमेंट्स आहेत ते सुद्धा मोनॉक्साईड तयार करतात, ऑक्साईड्स तयार करतात, पण लिथियम जो आहे तो नायट्रोजन बरोबर ट्रीट होऊन लिथियम नायट्राईडसुद्धा तिथं तयार करतो. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे लिथियम क्लोराईड इज अ डेलिकेसंट अँड क्रिस्टलाइज ॲज अ हायड्रेट LiCl.2H2O. हा लिथियमचा जो हॅलाइड आहे तो डेलिकेसंट आहे. डेलिकेसंट याचा अर्थ असा ॲटमॉस्फिअरमधला वॉटर ॲब्सॉर्ब करायचा आणि त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह होऊन जायचं. आणि क्रिस्टलाइज ॲज अ हायड्रेट आणि याचा क्रिस्टलाइन फॉर्म आहे तो LiCl.2H2O आहे. वेअर ॲज अ अदर अल्कली मेटल क्लोराइड्स डू नॉट फॉर्म हायड्रेट्स. बाकीचे अल्कली मेटल क्लोराइड्स हे हायड्रेट तयार करत नाही आहेत. नेक्स्ट पॉईंट इथं आहे लिथियम हायड्रोजन कार्बोनेट इज नॉट ऑप्टेन इन द सॉलिड फॉर्म वाईल ऑल अदर एलिमेंट्स फॉर्म सॉलिड हायड्रोजन कार्बोनेट. म्हणजे जर आपण एक्झाम्पल घेतलं NaHCO3 सोडियम बायकार्बोनेट हा सॉलिड फॉर्ममध्ये आहे, पण लिथियमचा हा जो कार्बोनेट फॉर्म जो असेल, हायड्रोजन कार्बोनेटचा फॉर्म जो असेल तो सॉलिड स्टेटमध्ये आपल्याला मिळणार नाही आहे. नेक्स्ट पॉईंट आपण डिस्कस करतो. लिथियम अनलाइक अदर अल्कली मेटल्स फॉर्म्स नो इथॅनाइड ऑन रिएक्शन विथ इथाइन. इथाइन HC ट्रिपल बॉन्ड CH सोबत याची रिएक्शन होणार नाही आहे की जेणेकरून इथॅनाइड तिथे तयार होईल. लिथियम नायट्रेट वेन हिटेड gives lithium oxide whereas the other metal nitrate decompose to give the corresponding nitrate. लिथियम नायट्रेट जो आहे त्याचं डिकम्पोजिशन लिथियम ऑक्साईड तयार होतो, पण सोडियम नायट्रेटचं डिकम्पोजिशन त्याचे नायट्रेट तुम्हाला तिथं नायट्राईट तयार झाले लक्षात येतील, पण ह्याचे मात्र लिथियमचे मात्र ऑक्साईड तयार होतील. याचा लास्ट पॉईंट दिला आहे LiF and Li2 are comparatively much less soluble in water than the corresponding compounds of alkali metals. म्हणजे सोडियमचा फ्लोराईड असेल किंवा सोडियमचा ऑक्साईड असेल हे याच्या कंपॅरेटिव्हली लिथियम ऑक्सिजन्स आर मच लेस सोल्युबल इन वॉटर. लिथियमचा फ्लोराईड किंवा ऑक्साईड हे वॉटरमध्ये कमी सोल्युबल आहे दॅन द करस्पॉन्डिंग कंपाउंड्स ऑफ अदर अल्कली मेटल्स. सो ऑल दिस पॉईंट्स आर रिलेटेड विथ द लिथियम की ज्याचा ॲनोमलस बिहेवियर कसं आहे हे आता आपण इथं बघितलं. त्यानंतर पॉईंट्स ऑफ सिमिलॅरिटीज बिटवीन लिथियम अँड मॅग्नेशियम. आपण खरं तर लिथियम आणि मॅग्नेशियमचं जे डायगोनल रिलेशनशिप आहे याच्याबद्दलचं डिस्कस केलेलं होतं, तोच पॉईंट इथं आपल्याला डिस्कस केलेला लक्षात येईल. त्याच्यानंतरचा पुढचा पॉईंट जो होता की ज्याच्यामध्ये सम इम्पॉर्टंट कंपाऊंड्स ऑफ सोडियम. सोडियमचे महत्त्वाचे कंपाऊंड्स कोणते याच्याबद्दल आपण विचार करणार आहोत. तर आहे असा पॉईंट आपण टेक्स्टबुकमध्ये बघितलेला आहे जो आहे सोडियम कार्बोनेटच्या संदर्भातला. आता इथं सोडियम कार्बोनेट वॉशिंग सोडा ज्याला म्हटलं जातं की ज्याचा फॉर्म्युला Na2CO3.H2O आहे. हा सोडियम कार्बोनेट कसा प्रिपेअर करायचा त्याच्याबद्दलची रिएक्शन कशी आहे हे आपण इथं बघितलेलं आहे. आपल्याला आठवत असेल की कार्बन डायऑक्साईड जो अमोनिएटेड असेल सॅच्युरेटेड अमोनियापासून हा कार्बन डायऑक्साईड जो आहे तो कशातून पास करायचा तर सोडियम क्लोराईडमधून पास करायचा. तर अमोनियम क्लोराईड आणि सोडियम बायकार्बोनेट तयार होतो आणि इथं तयार झालेला जो सोडियम बायकार्बोनेट आहे त्याचं डिकम्पोजिशन होऊन आपल्याला इथं सोडियम कार्बोनेट हा कंपाऊंड मिळून जातो प्लस कार्बन डायऑक्साईड आणि H2O. अमोनियम क्लोराईडपासून पुन्हा कॅल्शियम हायड्रॉक्साईड रिएक्शन करून आपण अमोनिया रिजनरेट करतो. आहे अशी रिएक्शन आपल्याला टेक्स्टबुकमध्ये बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर याच्या प्रॉपर्टीज. सोडियम कार्बोनेट हायड्रेटेड फॉर्ममध्ये असतो. 375 केल्विनला हीट केल्यानंतर तो मोनोहायड्रेटेड बनतो. इथं खरं तर तो 10 H2O मोलिक्युलने सराउंड आहे, पण इथं मात्र तो मोनोहायड्रेटेड बनतो. आणि त्याच्यापेक्षा जास्त टेम्परेचरला हीट केलं तर हा कम्प्लिटली डिहायड्रेटेड होतो, त्यातला वॉटर मोलिक्युल पूर्णपणे रिमूव्ह होतं. अगदी सेम पॉईंट आपल्याला युजेसच्या संदर्भात टेक्स्टबुकमध्ये बघायला मिळतील. नेक्स्ट कंपाऊंड इथं दिसतो तुम्हाला तो आहे सोडियम क्लोराईड. आता हा सोडियम क्लोराईड ॲज इट इज जसं आपण टेक्स्टबुकमध्ये बघितलेला आहे तसा हा सोडियम क्लोराईड की सोडियम क्लोराईडच्या बाबतीमध्ये इथं काय काय दिलं आहे ते बघूया आपण थोडक्यात. तर हा जो सोडियम क्लोराईड आहे याला आपण ब्राईन असं म्हणतो की ज्याच्या बाबतीमध्ये इथं स्टेटमेंट तुम्हाला बघायला मिळेल. अ ब्राईन सोल्युशन कंटेन्स सोडियम सल्फेट, कॅल्शियम सल्फेट, कॅल्शियम क्लोराईड अँड मॅग्नेशियम क्लोराईड ॲज अ इम्प्युरिटीज. Calcium chloride and magnesium chloride are impurities because they are delicescent, absorb moisture easily from the atmosphere. त्याच्यानंतर इथं पॉईंट जो दिलेला आहे टू ऑप्टेन द प्युअर सोडियम क्लोराईड. आपल्याला जर प्युअर सोडियम क्लोराईड पाहिजे असेल द क्रूड सॉल्ट इज डिझॉल्व्ड इन मिनिमम अमाऊंट ऑफ वॉटर अँड फिल्टर टू रिमूव्ह इनसॉल्युबल इम्प्युरिटीज. The solution is then saturated with hydrogen chloride gas. Crystal of pure sodium chloride separate out. Calcium and magnesium chloride being more soluble than the sodium chloride remain in the solution. ही मेथड सोडियम क्लोराईडच्या प्रिपरेशनसाठी इथं दिलेली आहे. त्यानंतर सोडियम क्लोराईड जो आहे त्याचा मेल्टिंग पॉईंट 1081 केल्विन दिलेला आहे. सोल्युबिलिटी 36 ग्रॅम इन 100 ग्रॅम वॉटर दिलेली आहे 273 केल्विनला. द सोल्युबिलिटी डज नॉट इन्क्रीज ॲप्रिसिबली विथ इन्क्रीज इन टेम्परेचर.
टेम्परेचर वाढवेल तसं सोलेबिलिटी वाढणार नाही आहे असं स्टेटमेंट दिलेलं आहे. याचे युजेस आपल्याला माहिती आहेत. इट इज युज्ड ॲज अ कॉमन सॉल्ट ऑर टेबल सॉल्ट फॉर अ डोमेस्टिक पर्पज. इट इज युज्ड फॉर द प्रिपरेशन ऑफ Na2O2, NaOH आणि Na2CO3. तर हा सोडियम क्लोराईडच्या बद्दलचा मुद्दा आपल्या टेक्स्टबुकमध्ये नाही आहे. NCERTमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्याची प्रिपरेशनचे मेथड, त्याचे युजेस आणि त्याच्या प्रॉपर्टीज हा पॉईंट आपण इथं बघितला. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे सोडियम हायड्रॉक्साईड, की ज्याला आपण कॉस्टिक सोडा असं म्हणतो. आणि हा जो कॉस्टिक सोडा आहे त्याचे प्रिपरेशनची मेथड ॲज इट इज जसं टेक्स्टबुकमध्ये दिलेलं आहे, की जिथं आपण कास्टर केलनर सेल वापरला, त्या कास्टर केलनर सेलमध्ये इलेक्ट्रोलायसिस केल्यानंतर आपल्याला सोडियम अमालगम मिळाला आणि हा सोडियम अमालगम जेव्हा वॉटरवर ट्रीट केला तेव्हा आपल्याला सोडियम हायड्रॉक्साईड मिळाला. ॲज इट इज टेक्स्टबुकमध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. याचे युजेस पण दिलेले आहे. हे सगळे युजेस आपल्याला टेक्स्टबुकमध्ये बघायला मिळतात. नेक्स्ट आपण बघणार आहे तो म्हणजे सोडियम हायड्रोजन कार्बोनेट, की ज्याला बेकिंग सोडा असं म्हणलं जातं. टेक्स्टबुकमध्ये सोडियम बायकार्बोनेटच्या बद्दल दिलेलं नाही आहे. इथं आपण दाखवतो. तर हा जो सोडियम बायकार्बोनेट किंवा सोडियम हायड्रोजन कार्बोनेट जो आहे त्याला बेकिंग सोडा असं म्हटलं जातं. बिकॉज इट डिकम्पोज ऑन हिटिंग इट जनरेट्स बबल्स ऑफ कार्बन डायऑक्साईड. याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचे बबल्स बाहेर पडतात हीट केल्यानंतर. त्याच्यानंतर इथं सोडियम हायड्रोजन कार्बोनेट इज मेड बाय सॅच्युरेटिंग अ सोल्युशन ऑफ सोडियम कार्बोनेट विथ कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडच्या सॅच्युरेटेड सोल्युशनबरोबर या सोडियम कार्बोनेटची रिॲक्शन केल्यानंतर इथं रिॲक्शन दिसते तुम्हाला, तर आपल्याला हा सोडियम बायकार्बोनेट मिळून जातो आणि ही रिॲक्शन आपण सोडियम बायकार्बोनेटच्या प्रिपरेशनसाठी वापरू शकतो. हा जो आहे तो माइल्ड अँटीसेप्टिक आहे, की फॉर स्किन इन्फेक्शन. इट इज युज्ड इन अ फायर एक्सटिंग्विशर. फायर एक्सटिंग्विशरमध्ये आणि स्किन इन्फेक्शन होऊ नयेत म्हणून अँटीसेप्टिक म्हणून या सोडियम बायकार्बोनेटचा यूज होतो. त्याच्यानंतर बायोलॉजिकल इम्पॉर्टन्स ऑफ सोडियम अँड पोटॅशियम याच्याबद्दलचं डिस्कशन आपण टेक्स्टबुकमध्ये केलेलं आहे. सो आपण नेक्स्ट पॉईंटकडे जातो आहे, जो असणार आहे ग्रुप एलिमेंट्स, की ज्याला अल्कलाईन अर्थ मेटल असं म्हणतो. आता अल्कलाईन अर्थ मेटल ॲज इट इज इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन, की ज्याच्यातले एलिमेंट कुठले आहेत, तर एलिमेंट बेरिलियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, स्ट्रॉन्शियम, बेरियम, रेडियम. इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन जनरल आउटरमोस्ट NS2 या पद्धतीनं. इथं 2s2, 3s2, 4s2, 5s2, 6s2, 7s2. त्याच्या आधी रेडॉनचं इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन कंप्लीट, झेनॉनचं, असं आपण इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन ह्या ग्रुप सेकंड अल्कलाईन अर्थ मेटलच्या बाबतीमध्ये सांगतं. ॲटॉमिक आणि आयनिक रेडियाबद्दल आपण डिस्कस केलं. त्याच्या एकूण ट्रेंड पिरियडिक टेबलमध्ये काय आहेत याच्याबद्दलचा विचार आपण टेक्स्टबुकमध्ये केलेला होता. ॲज इट इज ह्या सगळ्या टर्म तुम्हाला बघायला मिळतील. आयोनेशन एन्थाल्पी, हायड्रेशन एन्थाल्पी ह्या सुद्धा टर्म आपण बघितल्या. हायड्रेशन एन्थाल्पी फक्त लक्षात असू द्या, बेरिलियम +2ची हायड्रेशन एन्थाल्पी ही सगळ्यात जास्त आहे. बेरिलियम +2 मोर दॅन मॅग्नेशियम +2 दॅन कॅल्शियम +2 दॅन स्ट्रॉन्शियम +2 आणि बेरियम +2. याच्यामध्ये सगळ्यात जास्त हायड्रेशन एन्थाल्पी बेरियम +2ची आहे. त्यानंतर फिजिकल प्रॉपर्टी आपण बघितल्या टेक्स्टबुकमध्ये. केमिकल प्रॉपर्टी ॲज इट इज आहेत, की ज्याच्यामध्ये पहिली रिॲक्शन विथ एअर अँड वॉटरबरोबर दिलेली आहे. त्यानंतर हॅलोजनसोबतची सेकंड रिॲक्शन दिलेली आहे, तिथं तुम्हाला डायहालाइड मिळाले लक्षात येतील. बेरिलियम ऑक्साईड इथं BeCl2 किंवा मेटलची रिॲक्शन X2 सोबत नंतर MX2 हा कंपाऊंड आपल्याला इथं मिळतो. त्याच्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आपण बघितला, की रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स ॲसिड. ॲसिडसोबत रिॲक्शन झाल्यानंतर त्याच्या हॅलाइड तयार होतात. रिड्युसिंग नेचर आपण बघितलेलं आहे टेक्स्टबुकमध्ये. सोल्युशन इन लिक्विड अमोनिया आपण बघितलेला होता, की ज्याच्यामध्ये डीप ब्ल्यू ब्लॅक कलरचं सोल्युशन आपल्याला मिळालेलं लक्षात येतं. याचे जे युजेस आहेत ते पण आपण डिस्कस केलेले होते. त्यानंतर जनरल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कंपाऊंड्स ऑफ द अल्कलाईन अर्थ मेटल, ऑक्साइड्स, हायड्राइड्स हा मुद्दा आपण डिस्कस केलेला होता, की ज्याच्यामध्ये याचे ऑक्साईड कसे तयार होत आहेत, हायड्रॉक्साईड कसे तयार होत आहेत. याच्यानंतर त्याचे हॅलाइड्स, इथं एक्झाम्पल दिसते तुम्हाला, की बेरिलियम हॅलाइड्स इसेन्शियली कोव्हलंट. हे बघा बाकीचे एलिमेंट आहेत ते आयनिक बॉन्ड दाखवतात, पण बेरियम हा कोव्हलंट दाखवतो. आणि अशा प्रकारचा हा एक चेन स्ट्रक्चर असलेला तुम्हाला बेरिलियम क्लोराईडचा कंपाऊंड दिसेल, की ज्याच्यामध्ये क्लोरीन हा ब्रिज क्लोरीन म्हणून ओळखला जातो. BeCl2 हा जनरल फॉर्म्युला आपण या सगळ्यांसाठीचा देऊ शकता. त्याच्यानंतर हे जे सगळे एलिमेंट्स आहेत त्याचे ऑक्झो ॲसिड्स काय काय आहेत याच्याबद्दल आपण इथं डिस्कस करूया, की ज्याच्यामध्ये कार्बोनेट्स. मग हे कार्बोनेट्सच्या बाबतीमध्ये इथं स्टेटमेंट तुम्हाला बघायला मिळतं आहे, की इथं तुम्ही बघू शकता जे कार्बोनेट्स आहेत, इट इज ऑफ अल्कलाईन अर्थ मेटल्स आर इनसोल्युबल इन वॉटर अँड कॅन बी प्रेसिपिटेटेड बाय ॲडिशन ऑफ सोडियम और अमोनियम कार्बोनेट सोल्युशन टू अ सोल्युशन ऑफ अ सोल्युबल सॉल्ट ऑफ these metals. The solubility of carbonates in water decreases as the atomic number of metal ion increases. atomic number जसा वाढेल मेटल आयनचा तशी त्याची solubility डिक्रीज होत जाणार आहे. ऑल द कार्बोनेट डिकम्पोज ऑन हिटिंग टू गिव्ह कार्बन डायऑक्साईड. कुठल्याही कार्बनला हिट केलं तर त्याच्यातूनचा कार्बन डायऑक्साईड हा गॅस रिमूव्ह होणार आहे. त्याच्यामुळं इथं पुढे दिलं आहे बेरिलियम कार्बोनेट इज अनस्टेबल अँड कॅन बी केप्ट ओनली इन अ ॲटमॉस्फिअर ऑफ
CO2. द थर्मल स्टॅबिलिटी इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन द कॅटॅनिक साईज. कॅटॅनिक साईज जशी वाढेल टॉपकडून बॉटमकडं तशी स्टॅबिलिटी वाढत जाणार आहे. त्यानंतर सल्फेटच्या बद्दल इथं डिस्कस केलेलं तुम्हाला लक्षात येतं. सल्फेट्स की जे आपण इथं बघतो, सल्फेट्स ऑफ द अल्कलाइन अर्थ मेटल्स आर ऑल व्हाईट सॉलिड्स अँड स्टेबल टू हीट. बेरियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट आर रेडिली soluble in water. The solubility decreases from calcium sulfate to barium sulfate. The greater the hydration enthalpy of barium plus 2 and magnesium plus 2 ion overcome the lattice enthalpy factor and therefore their sulfates are soluble in water. सल्फेट हे वॉटरमध्ये सोल्युबल असलेले आपल्या इथं लक्षात येतील. नंतरचा पॉईंट दिला आहे नायट्रेट्स म्हणूनचा. द नायट्रेट्स आर मेड बाय डिझॉल्युशन ऑफ द कार्बोनेट इन डायल्यूट नायट्रिक ॲसिड. म्हणजे जर आपण कार्बोनेट घेतले, म्हणजे आता सपोज की आपण घेतला CaCO3 कॅल्शियम कार्बोनेट, आणि या कॅल्शियम कार्बोनेटची रिॲक्शन जर नायट्रिक ॲसिडसोबत केली तर त्याचे आपल्याला करस्पॉन्डिंग नायट्रेट्स मिळतील. मग याच पद्धतीने इथं एक एक्झाम्पल दिलं तुम्हाला. मॅग्नेशियम नायट्रेट क्रिस्टलाइज विथ 6 मोलिक्युल्स ऑफ वॉटर. म्हणजे मॅग्नेशियम नायट्रेट जो असेल त्याला 6 वॉटर मॉलिक्युलने सराउंड केला असेल. वाईल बेरियम नायट्रेट क्रिस्टलाइज ॲज द अनहायड्रस सॉल्ट. बेरियमचा जो नायट्रेट असेल तो मात्र अनहायड्रस असणार आहे. This again shows a decreasing tendency to form hydrate with increasing size and decreasing hydration enthalpy. All them decompose on heating to give oxides like lithium nitrate. Lithium nitrate सारखे ऑक्साईड इथं तयार होतील. फॉर एक्झाम्पल हा एक नायट्रेट दिलेला आहे. जर आपण मॅग्नेशियम घेतला तर मॅग्नेशियम नायट्रेट NO3 टॉईस, त्याला जर आपण डिकम्पोज झाला तर तो तयार होणार आहे MO, म्हणजे इथं मॅग्नेशियम ऑक्साईड प्लस 4 molecules ऑफ नायट्रोजन डायऑक्साईड विथ फॉर्मेशन ऑफ ऑक्सिजन गॅस. त्याच्यानंतर चा मुद्दा आपण जो डिस्कस करतोय तो ॲनॅमलस बिहेवियर ऑफ बेरिलियम. जसं ग्रुप फर्स्टमध्ये आपल्याला ॲनॅमलस बिहेवियर हे लिथियमनं दाखवलं, त्याच पद्धतीनं बेरियम हा सुद्धा ॲनॅमलस बिहेवियर दाखवतं. द फर्स्ट मेंबर ऑफ द ग्रुप सेकंड मेटल शोज द ॲनॅमलस बिहेवियर ॲज कम्पेअर्ड टू मॅग्नेशियम रेस्ट ऑफ द मेंबर्स. फर्दर इट शोज डायगोनल रिलेशनशिप टू ॲल्युमिनियम विच इज डिस्कस्ड सबसिक्वेंटली. आपण हा पॉईंट बघितलेला आहे. लिथियम जसा मॅग्नेशियम बरोबर डायगोनल रिलेशनशिप दाखवतो तसा हा बेरिलियम जो आहे तो ॲल्युमिनियमसोबत डायगोनल रिलेशनशिप दाखवतं. मग याचा ॲनॅमोलस बिहेवियर कोणत्या बाबतीमध्ये आहे, हा वेगळ्या प्रॉपर्टी कोणत्या दाखवतो याच्याबद्दल विचार आपण करूया. तर बेरिलियम हॅज अ एक्सेप्शनली स्मॉल ॲटॉमिक अँड आयनिक सायझेस, दस डज नॉट कम्पेअर वेल विथ अदर मेंबर्स ऑफ द ग्रुप. बेरियमला आपण बाकीच्या ग्रुपसोबत कम्पेअर का करू शकत नाही, तर याची असलेली स्मॉल ॲटॉमिक साईज आणि आयनिक साईज. बिकॉज ऑफ हाय नायट्रेशन एन्थाल्पी अँड स्मॉल साईज इट फॉर्म्स कंपाऊंड्स विच आर लार्जली कोव्हलंट. जसा लिथियम हा सुद्धा कोव्हलंट कॅरेक्टर दाखवत होता तसा हा बेरिलियम सुद्धा कोव्हलंट कॅरेक्टर दाखवतं अँड इट गेट इझिली हायड्रोलाइज्ड. बेरिलियम डज नॉट एक्झिबिट कोऑर्डिनेशन नंबर मोर दॅन 4 ॲज इन इट्स व्हॅलन्स शेल देर आर ओनली 4 orbitals. The remaining members of the group can have a coordination number of 6 by making use of d orbital. d orbitalचा वापर करून बेरिलियमच्या बाबतीमध्ये एम्प्टी d ऑर्बिटलच नाही आहे, आणि एम्प्टी d ऑर्बिटल जर नसेल तर त्याचा कोऑर्डिनेशन नंबर तुम्हाला डज नॉट एक्झिबिट, म्हणजे तो दिसणार नाही आहे मोर दॅन 4, 4पेक्षा जास्त. पण बाकीच्या मेटलच्या बाबतीमध्ये मात्र तुम्हाला कोऑर्डिनेशन नंबर हा 4पेक्षा जास्त असलेला लक्षात होतं, बिकॉज देर इज अ प्रेझेन्स ऑफ वॅकंट d ऑर्बिटल. त्याच्यानंतर इथं पॉईंट आपल्याला डिस्कस केला आहे की द ऑक्साइड्स अँड हायड्रॉक्साइड्स ऑफ बेरिलियम अनलाईक द हायड्रॉक्साइड्स ऑफ अदर एलिमेंट्स इन द ग्रुप आर ॲम्फोटेरिक इन नेचर. हे ॲम्फोटेरिक नेचर दाखवणारे नसणार आहेत. ॲम्फोटेरिक म्हणजे इन प्रेझेन्स ऑफ ॲसिड बिहेव लाईक द बेस, इन प्रेझेन्स ऑफ बेस बिहेव्स लाईक अ ॲसिड. हा पॉईंट आपण डिस्कस केलेला होता. त्याच्यानंतर डायगोनल रिलेशनशिप बिटवीन बेरिलियम अँड ॲल्युमिनियम हा पॉईंट आहे असं आपल्या टेक्स्टबुकमध्ये दिलेला आहे, तोच मुद्दा इथं परत रिपीट होता. त्यानंतर सम इम्पॉर्टंट कंपाऊंड्स ऑफ कॅल्शियम, कॅल्शियमचे महत्त्वाचे कंपाऊंड की ज्याच्यातला पहिला कंपाऊंड आता आपण इथं बघूया तो असणार आहे कॅल्शियम ऑक्साईड और इट इज द क्विक लाईम. इट इज प्रिपेअर्ड ऑन कमर्शियल स्केल बाय हिटिंग लाईमस्टोन इन अ रोटरी किल्न ॲट 1270 केल्विन. कॅल्शियम कार्बनला हिट केलं तर आपल्याला कॅल्शियमचं ऑक्साईड मिळतं की ज्याला आपण क्विक लाईम असं म्हणू शकतो. पुढं दिलं आपल्याला द कार्बन डायऑक्साइड इज रिमूव्ड सून ॲज इट प्रोड्युस्ड टू एनेबल टू रिएक्शन to proceed to completion. कॅल्शियम ऑक्साइड इज अ व्हाईट अमॉर्फस सॉलिड. हा एक व्हाईट अमॉर्फस सॉलिड आहे. इट हॅज अ मेल्टिंग पॉईंट 2870 केल्विन. ऑन एक्सपोजर टू ॲटमॉस्फिअर इट ॲब्सॉर्ब्स मॉइश्चर अँड कार्बन डायऑक्साईड. हा मॉइश्चर आणि कार्बन डायऑक्साईडला ॲब्सॉर्ब करायचं काम करू शकतो.
इथं रिएक्शन दिलेलं आहे तुम्हाला. हा जो क्विक लाईम आहे याच्या बाबतीमध्ये जेव्हा रिएक्शन वॉटरसोबत होती आहे, कॅल्शियम डायऑक्साईड होतं, कार्बन डायऑक्साईड होतं, तेव्हा CaCO3 इथं तयार होतं. द ॲडिशन ऑफ लिमिटेड अमाऊंट ऑफ वॉटर ब्रेक्स द लम्प्स ऑफ लाईम. दिस प्रोसेस कॉल्ड स्लेकिंग ऑफ लाईम. स्लेकिंग ऑफ लाईम म्हणजे काय, ह्याच्या ज्या गुठळ्या असतील त्या लिमिटेड अमाऊंट ऑफ वॉटरमध्ये ब्रेक करायच्या तेव्हा जे तयार होतं त्याला स्लेकिंग ऑफ लाईम, चुन्याची निवळी असं म्हटलं जातं. याच्यानंतर क्विक लाईम इज स्लेक्ड विथ सोडा गिव्स सॉलिड सोडा लाईम. बिईंग अ बेसिक ऑक्साईड इट कंबाइन्स विथ ॲसिड ऑक्साईड ॲट हाय टेम्परेचर. कॅल्शियम ऑक्साईडची रिएक्शन SiO2 बरोबर केल्यानंतर CaSiO3 किंवा कॅल्शियम ऑक्साईडची रिएक्शन या फॉस्फेट ग्रुपच्या ऑक्साईड बरोबर केल्यानंतर कॅल्शियम फॉस्फेट हा आपल्याला इथं मिळून जातो. आता या कॅल्शियम ऑक्साईडचे युजेस कोणते आहेत, तर युजेस, इट इज अन इम्पॉर्टंट प्रायमरी मटेरियल फॉर द मॅन्युफॅक्चर ऑफ सिमेंट अँड इज द चिपेस्ट फॉर्म ऑफ द अल्कली. सिमेंट तयार करण्यासाठी वापर होतो आणि अल्कलीमधला हा चिपेस्ट फॉर्म ओळखला जातो. इट इज यूज इन मॅन्युफॅक्चर ऑफ सोडियम कार्बोनेट फॉर्म कॉस्टिक सोडा. कॉस्टिक सोड्यापासूनचा हा एक महत्त्वाचा कार्बोनेट म्हणून सोडियमचा ओळखला जातो. इट इज एम्प्लॉयड इन द प्युरिफिकेशन ऑफ शुगर अँड इन द मॅन्युफॅक्चर ऑफ डायस्टफ. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे कॅल्शियम हायड्रॉक्साईड की ज्याला स्लेक्ड लाईम असं म्हटलं जातं. आता हा कॅल्शियम हायड्रॉक्साईड आहे, इट इज प्रिपेअर्ड बाय ॲडिंग वॉटर टू क्विक लाईम. कॅल्शियम ऑक्साईडमध्ये वॉटरचे ॲडिशन केल्यानंतर आपल्याला हा कॅल्शियम हायड्रॉक्साईड मिळून जातं. इट इज अ व्हाईट अमार्फस पावडर. इट इज अ स्पॅरिंगली soluble in water. The aqueous solution known as lime water and the suspension of slaked lime in water is known as a milk of lime. हे सगळे जे पॉईंट आहेत ते आपल्याला ऑब्जेक्टिव्ह एक्झामच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सातत्यानं रीड करणं गरजेचं आहे. इथं रिएक्शन दिलेली आहे. कॅल्शियम हायड्रॉक्साईडमधून कार्बन डायऑक्साईड पास केला तर कॅल्शियम कार्बोनेट आणि वॉटर तयार होतं. या कॅल्शियम कार्बोनेटची रिएक्शन कार्बन डायऑक्साईड वॉटरसोबत केली तर आपल्याला कॅल्शियम हायड्रोजन कार्बोनेट तयार झालेलं इथं लक्षात येतं. त्याच्यानंतर हा जो मिल्क ऑफ लाईम जो असेल, ज्याला आपण कॅल्शियम डायहायड्रॉक्साईड असं म्हणतोय, याची रिॲक्शन क्लोरीनसोबत केली तर इट विल फॉर्म ब्लिचिंग पावडर. COCl2ला आपण ब्लिचिंग पावडर असं म्हणतो की जो महत्त्वाचा कॉन्स्टंट त्याच्यातला एक सांगितलं जातं. याचे युजेस कोणते, तर इट इज यूज इन द प्रिपरेशन ऑफ मॉर्टर ऑफ बिल्डिंग मटेरियल. मॉर्टर म्हणजे खलबत्ता, खलबत्त्यासारखा मटेरियल तयार करण्यासाठी होतो, तो बिल्डिंग मटेरियल म्हणून याचा यूज केला जातो. त्याच्यानंतर इट इज यूज इन अ व्हाईट वॉश ड्यू टू इट्स डिसइन्फेक्टंट नेचर. वॉश करण्यासाठी याचं होतं. इट इज यूज इन अ ग्लास मेकिंग, इन अ टॅनिंग इंडस्ट्री म्हणजे कातडं जिथं तयार करायचं असतं तिथं. फॉर द प्रिपरेशन ऑफ ब्लिचिंग पावडर अँड फॉर द प्युरिफिकेशन ऑफ शुगर. शुगरच्या प्युरिफिकेशनसाठी ब्लिचिंग पावडर म्हणून, टॅनिंग करण्यासाठी, ग्लास करण्यासाठी या कॅल्शियम ऑक्साईडचा उपयोग आपण करत असतो. त्यानंतर पुढे जातो कॅल्शियम हायड्रॉक्साईडचा यूज झाल्यानंतर आपण जातो कॅल्शियम कार्बोनेटकडं. या कॅल्शियम कार्बोनेटच्या बद्दलचं डिस्कशन आपण टेक्स्टबुकमध्ये केलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचा जो मुद्दा तो कॅल्शियम सल्फेटचा आहे की ज्याला प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणून ओळखलं जातं. फॉर्म्युला आहे कॅल्शियम सल्फेट डॉट हाफ H2O. इट इज अ हेमी हायड्रेटेड म्हणजे पूर्ण हायड्रेटेड नाही आहे, हेमी हायड्रेटेड म्हणून ओळखलं जातं. ऑफ कॅल्शियम सल्फेट इट इज ऑप्टेंड फ्रॉम जिप्सम. कॅल्शियम सल्फेट इज हिटेड विथ 393 केल्विन. CaSO4.2H2ला हिट केलं तर आपल्याला CaSO4.2H2ला हिट केलं तर आपल्याला मिळतोय 2 मॉलिक्युल्स ऑफ CaSO4.H2O की ज्याला आपण कॅल्शियम सल्फेट किंवा प्लास्टर ऑफ पॅरिस असं म्हणतो. Above 393 केल्विन नो वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन इज लेफ्ट अँड अनहायड्रस कॅल्शियम सल्फेट इज फॉर्म. दिस इज नोन एज अ डेड बर्न्ट प्लास्ट. जेव्हा हा वॉटर नसेल तर त्याला डेड बर्न्ट प्लास्टर म्हणून ओळखलं जातं. हा एक्स्ट्रा मुद्दा आपण NCERTमध्ये बघतोय. त्याच्यानंतर पुढे जातो आपण की याच्या प्रॉपर्टीमध्ये दिलं आहे. इट हॅज अ रिमार्केबल प्रॉपर्टी सेटिंग विथ वॉटर. ऑन मिक्सिंग विथ ॲडिक्वेट क्वांटिटी ऑफ वॉटर इट फॉर्म्स प्लास्टिक मास दॅट गेट्स इन टू अ हार्ड सॉलिड इन टू 5 to 15 मिनिट. हा असा कंपाऊंड आहे की जो पुरेशा पाण्यामध्ये मिक्स जर झाला तर अगदी 5 ते 15 मिनिटांमध्ये हार्ड मटेरियल तिथं तयार होऊन जातं. आणि त्यामुळं याचे युजेस कुठं कुठं आहेत, तर द लार्जेस्ट यूज ऑफ प्लास्टर इन द बिल्डिंग इंडस्ट्री ॲज वेल ॲज अ प्लास्टर्स. प्लास्टर बनवण्यासाठी किंवा बिल्डिंगमध्ये याचा यूज होतो. इट इज यूज्ड फॉर इमोबलायझिंग द अफेक्ट पार्ट ऑफ ऑर्गन वेअर देर इज अ बोन फ्रॅक्चर. जेव्हा बोन फ्रॅक्चर किंवा स्प्रेन झालं असेल त्या ठिकाणी तो भाग इमोबाईल व्हावा, तो हलू नाही जास्त म्हणून प्लास्टरचा वापर करतात. इट इज यूज्ड एम्प्लॉयड इन द डेंटिस्ट्री ऑन ऑर्नामेंटल वर्क अँड फॉर मेकिंग कास्ट ऑफ स्टॅच्यूज अँड बस्ट. याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सिमेंट. आता हे जे सिमेंट आहे हे बिल्डिंग मटेरियल म्हणून आपण ओळखतो. इट वॉज
की याच्या बाबतीमध्ये फर्स्ट इंट्रोड्युस्ड बाय इथं दिलेलं आहे इंग्लंड इन 1824 बाय जोसेफ ॲस्पडिन. इट इज ऑल्सो कॉल्ड द पोर्टलँड सिमेंट बिकॉज इट इज रिझेंबल विथ द नॅचरल लाईमस्टोन क्वारिड इन द आयसले ऑफ द पोर्टलँड इंग्लंड. इंग्लंडमधला हा एक भाग आहे त्या ठिकाणी जे सापडणार आहे त्यामुळे याला यापर्यंत पोर्टलँड सिमेंट म्हणून पण ओळखलं जातं. पुढे दिलं आहे सिमेंट इज द प्रोडक्ट ऑप्टेन बाय कंबाइनिंग मटेरियल रिच इन लाईम कॅल्शियम ऑक्साईड with the other materials such as the clay which contains silica along with the oxides of aluminum, iron and magnesium. त्यामुळं ॲव्हरेज कॉम्पोजिशन जे पोर्टलँड सिमेंटचं दिलेलं आहे ते काहीसं या पद्धतीनं की ज्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्साईड जो दिला आहे आपल्याला तो इथं दिसतं. कॅल्शियम ऑक्साईड हा 50 to 60%, त्याच्यामध्ये सिलिकॉन डायऑक्साईड 20 to 25%, ॲल्युमिनियम ऑक्साईड 5 to 10%, मॅग्नेशियम ऑक्साईड 2 to 3%, F2O3 1 to 2% and SO3 1 to 2%. For a good quality cement, the ratio of silica to aluminum should be between 2.5 and 4, and the ratio of lime to the total of the oxides of silicon, aluminum and iron should be close as possible to 2. हे रेशो आपल्याला पाठ पाहिजे आहेत 2.5 to 4 आणि 2 याच्या आसपास हा रेशो असला पाहिजे. द रॉ मटेरियल फॉर द मॅन्युफॅक्चर ऑफ सिमेंट आर लाईमस्टोन अँड क्ले. याच्यासाठीच रॉ मटेरियल हे लाईमस्टोन क्ले सांगितलं जातं. वेन क्ले अँड लाईम आर स्ट्रॉंगली हिटेड टुगेदर दे फ्यूज अँड रिॲक्टर टू फॉर्म सिमेंट क्लिंकर. सिमेंट क्लिंकर ही कन्सेप्ट काय, क्ले आणि लाईम जे असतील ते स्ट्रॉंगली हिट केल्यानंतर फ्यूज होतात आणि रिॲक्ट होतात टू फॉर्म सिमेंट क्लिंकर. द क्लिंकर इज अ मिक्सर 2 to 3% बाय वेट ऑफ जिप्सम टू फॉर्म सिमेंट. जेव्हा हे क्लिंकर जिप्सममध्ये मिक्स होतं तेव्हा आपल्याला मिळतो आहे सिमेंट. दस इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट प्रेझेंट इन अ पोर्टलँड सिमेंट्स आर डाय कॅल्शियम सिलिकेट 26%, ट्राय कॅल्शियम जो दिलेला आहे सिलिकेटचा तो 51% आहे आणि ट्राय कॅल्शियम ॲल्युमिनेट जो असेल तो 11% असलेला लक्षात येतं. सेटिंग ऑफ सिमेंट हे तुम्हाला माहिती आहे की ज्याच्यामध्ये काय केलं जातं, सिमेंट वॉटरमध्ये मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर ते हार्ड मास बनणार आहे. दिस इज ड्यू टू द हायड्रेशन ऑफ द मोलिक्यूल ऑफ द कॉन्स्टिट्युएंट्स अँड देअर रिअरेंजमेंट्स. द पर्पज ऑफ ॲडिंग जिप्सम इज ओनली टू स्लो डाऊन द प्रोसेस ऑफ सेटिंग ऑफ द सिमेंट सो दॅट इट गेट्स सफिशियंटली हार्डन्ड. जिप्सम ॲड केल्यामुळं ते हार्ड होईल, त्याचं हायड्रेशन होणार आहे या पद्धतीनं. सिमेंटचा यूज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. इट हॅज बिकम्स अ कमोडिटी ऑफ नॅशनल नेसेसिटी फॉर एनी कंट्री नेक्स्ट टू आयर्न. आयर्न नंतरचं सगळ्यात महत्त्वाचं कॉन्स्टिट्युएंट हे सिमेंट सांगितलं जातं. त्याच्यानंतर इट इज युज्ड इन कॉन्क्रीट अँड रेनफोर्स कॉन्क्रीट इन प्लास्टरिंग अँड इन द कन्स्ट्रक्शन ऑफ ब्रिजेस, डॅम्स अँड बिल्डिंग्स. ह्या सगळ्या गोष्टी आपण सिमेंटच्याबद्दल बघितल्या. नेक्स्ट पॉईंट एनसीईआरटीमध्ये दिला आपल्याला बायोलॉजिकल इम्पॉर्टन्स ऑफ मॅग्नेशियम कॅल्शियम, जो मुद्दा आहे असा आपण टेक्स्टबुकमध्ये बघितलेला आहे. सो हा चॅप्टर एनसीईआरटीमधला या पद्धतीनं इथं संपतोय. ॲक्च्युली फक्त आपण हा ओव्हरव्ह्यू घेतलेला आहे आणि याच्याबद्दलचं जे डिटेलिंग असेल ते तुम्ही करू शकता. याच्याबद्दल काही डाऊट असतील, कुठं जर तुम्हाला ह्याच्यामध्ये शंका वाटत असतील तर कधीही तुम्ही व्हॉट्सअपवरती कॉल करू शकता, मेसेज करू शकता. सो आजच्या लेक्चरला आपण इथं थांबतोय. थँक्यू व्हेरी मच.